नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या अस्नोटीत श्री मलोरामनाथ देवाकडेन दीपोत्सव साजरो. कारवार तालुक्याच्या अस्नोटीचो ग्रामदेव श्री रामनाथ देव, याच देवाला उपदेव श्री मलोरामनाथ देव सातेवाडा अस्नोटी या लिंगरूपी देवालो नूतन प्रतिष्ठान कन एक सुशोभित असे देवस्थान निर्माण कन भाविकाक दर्शन बागी दिला. या देवाली सेवा कमिटी रचवून त्या कमिटीचे युवा अध्यक्ष श्री महेश पी नाईक हेमगेल्या नेतृत्वात सोमवाराक 21 नोव्हेंबराक कार्तिक मासा निमित्तान सकाळी 10 ते 10:30 पर्यंत रुद्राभिषेक आणि अनेक धार्मिक कार्यक्रमाबरोबर सांजेचे 6:30 वाजताना 365 संख्या दीपोत्सव कार्यक्रम भाविकाल्या उपस्थितीत साजरो केलो. या कार्यक्रमात असंख्य भक्तांना हजर राहून श्रीची सेवा आणि दर्शन घेऊन कृतार्थ झाले असे श्री मलोरामनाथ सेवा कमिटी तर्फेन अध्यक्ष श्री महेश पी नाईक हेमी प्रसार माध्यमाक कळयला. MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. भारत पर्यावरण संरक्षण ब्रिगेडान हॉस्पिटलाच्या आवारात श्रमदान. कारवार अंकोला तालुक्याच्या हट्टीकेरी गावातल्या निवृत्त सैनिक सुधीर नाईक हेमी जायत्या विद्यार्थ्यांक फुकट लष्करी प्रशिक्षण दिल्ल्या. या विद्यार्थ्यांक आवडसा पशुवैद्यकीय आस्पत्रेचो जागो झाडाझुडपान भरिल्लो आशिल्लो कळताच विद्यार्थ्यान हो जागो निवळ करून पर्यावरणाची काळजी घेतली. निवृत्त सैनिक सुधीर नाईक हेमखिंच्यान तरुण तरुणीन प्रशिक्षण घेऊन राज्यस्तराचेर सहभाग घेऊन नावलौकिक मेळयलेलो आसा. या वेळार भारत पर्यावरण संरक्षण ब्रिगेडचे सदस्य आणि विद्यार्थी रोशन बी साळगावकर, मनोज कोळंबकर, रितेश एस गावकर, स्वाती वी गौडा, रक्षा यू गौडा, अनिल डी गौडा, संदीप डी गौडा, छाया गौडा, चंद्रिका गौडा, विद्या गौडा, हेमंत गौडा, राहुल अगेरा, नागराज के नाईक हजर आशिल्ले. लष्करात भरती जावची ही अभिमानाची गोष्ट आसा. देशाच्या रक्षणात सामील जाल्ल्या तरुण तरुणीक प्रोत्साहन दिल्यार तेमी प्रशिक्षणाबरोबर पर्यावरणाची काळजी घेतली अशें निवृत्त सैनिक सुधीर नाईक हेमी सांगले. शिरसीत वैयक्तिक द्वेषान मारामारी, एक गंभीर जखमी. शिरसी 19 नोव्हेंबराक रात्रीन 10 घंट्यार शिवानी हॉटेला बाजून फाटल्या वैयक्तिक द्वेषा कारणान वादविवाद जावन तो वादविवाद हल्ल्यात रूपांतर जावन तितूंत एक व्यक्तीक भीषण स्वरूपाची जखम जाल्ली घटना शहराच्या गायत्री वाईन शॉपा मुखार जाली. जखमी महम्मद याशीन नजीर अहमद शेख हेमचेर हल्ल केल्ल्या 4 जाणांपैकी दर्शन महादेव तडकनहळ्ळी, मुस्ताक अहमद अब्दुल रहमान शेख, फैजन अब्दुल समद रामनबैल हेमका पोलिसांन अटक केला. प्रमुख आरोपी पोलिसाक मोस्ट वॉन्टेड आशिल्लो मंजुनाथ गोपाळ पाठणकर हो पोलिसाल्या हातार तुरी दिवन फरार जाल्ली घटना घडली. तेका धरूक शिरसी मार्केट पोलीस ठाण्याच्या पोलिसांन जाळे पसरला. PSI भीमाशंकर हेमी प्रकरण दाखल करून पुढील तपास करते आसात. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा.
कारवारची कीर्ती हाडिल्या 2 विद्यार्थिनीक जनतेली शुभेच्छा. कारवार संक्रीवाडाच्या रंभा सुभाष नायक हेमका एमटेक पदवीत पहिलो रँक घेऊन कीर्ती हाडिल बद्दल जनतेन तेमका शुभेच्छा व्यक्त केल्यात. पहिले शिक्षण तेमी कारवारच्या सेंट जोसेफ स्कुलात, नंतर सेंट मायकल कॉन्व्हेंट, सरकारी PU कॉलेज, नंतर गिरिजाबाई सैल इंजिनिअरिंग कॉम्प्युटर सायन्स विभागात उच्च विभागात पास जाऊन BE पदवी घेऊन सध्या बेळगावच्या KLS गोगटे तांत्रिक महाविद्यालयात एमटेकात 100% मार्क्स घेऊन शिक्षण पूर्ण केला. तेमका कॉलेजात जाल्ल्या समारंभात गोल्ड मेडल देऊन सत्कार केला. तसेच कारवार बाड कळसवाडाच्या महेश आणि मेघा कळस हेमगेल चली करुणा कळस हेमी वैद्यकीय परीक्षे प्रवेशाक राष्ट्रीय स्तरार नीट परीक्षेत 592 अंक घेऊन मेरिट लिस्टात येयल्यान कारवार विज्ञान संस्थेत पहिल वर्षाच्या MBBS प्रवेशाक तेमी रुजू जालात. या दोन्ही विद्यार्थिनीक कारवारची कीर्ती हाडिल बद्दल जनतेन शुभेच्छा व्यक्त केल्यात. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.